आणि तो छोटा मुलगा. तुझं नाव काय बाळा? छोटा मुलगा बाबूराव. बाबूराव नाव तुझं? तर बाबूराव, तुम्हाला पतंग वगैरे उडवायला येते की नाही? हा, आता संक्रांत आल्या, पतंग वगैरे उडवणार की नाही? तर तुम्हाला वहिनींची आजची कुठची रेसिपी आवडते खायला? तर आधी ना आपल्या हाताला थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला तीळ चिटकणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पाटील, तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी एका नवीन सिरीजला सुरुवात केली आहे, घरोघरी रेसिपी, यामध्ये आज आपण आलेलो आहोत आमच्याच चाळीमध्ये राहणाऱ्या जगताप कुटुंब यांच्या घरी. तर ह्या ज्या वहिनी आहेत त्यांचं नाव आहे सुषमा जगताप, बरोबर वहिनी? येस. तर जगताप वहिनी जे आहेत मित्रांनो, त्या साताऱ्याच्या आहेत आणि त्या आज आपल्याला तिळाचे लाडू, त्यांच्या गावाला जे स्पेशल असे तिळाचे लाडू बनवतात त्याची आज रेसिपी आपल्याला त्या दाखवणार आहेत. तर मित्रांनो, आजचे जे लाडू दाखवणार आहेत वहिनी, ते आपल्याला उपवासासाठी खाऊ शकतो असे लाडू दाखवणार आहेत. तर आता आपण थेट वहिनींच्या किचनकडे वळूयात आणि त्यांच्याकडूनच ही रेसिपी जाणून घेऊयात. नमस्कार वहिनी. नमस्कार. तर वहिनी, तुम्ही आम्हाला रेसिपीचं नाव तर सांगितलेलंच आहे, परंतु त्यासाठी साहित्य काय लागतं ते सुद्धा आम्हाला सांगता का? आज आपण बनवणार आहोत उपवासाचे पौष्टिक असे तिळाचे लाडू. तर साहित्य आहे, 1/2 किलो तीळ घेतलेले आहेत, ओके, गूळ घेतलेला आहे 2 वाटे, 1 वाटी बारीक केलेले शेंगदाणे घेतलेले, अच्छा, विलायची पूड घेतली आणि साजूक असं तूप घेतलेलं आहे. ओके, म्हणजे आपले जे लाडू आहेत ते अगदी पौष्टिकच होणार आहेत. आणि हो, लहान मुलांना खूप छान आवडतात खायला. अच्छा, मी तर तुमच्या आजचे लाडू खाल्लेलेच आहेत. तर आपण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवूया वहिनी कसे लाडू बनवतात ते. ओके, तर वहिनी, आपण आता सुरुवातीला काय करायचं? सुरुवातीला आपण ना गॅस ऑन करून ना तीळ भाजून घ्यायचे. अच्छा, आपला पॅन गरम होत आहे. ओके, तर आता आपण थोडा वेट करूयात पॅन गरम होईपर्यंत. वहिनी, तुमचा मुलगा आहे का? हा माझा मोठा मुलगा आहे. अच्छा, नाव काय बाळा तुझं? शौर्य. आणि तो छोटा मुलगा, तुझं नाव काय बाळा? छोटा मुलगा बाबूराव. बाबूराव नाव तुझं? अरे वा, छान आहे की नाव तुझं. तर आपला पॅन गरम झालेला आहे, आपण आता तीळ टाकून घेऊया. ओके, तर आता आपण तीळ टाकून घेऊयात. तर वहिनी, तुम्ही जे आता हे तीळ घेतलेत, तिळाचे ऍक्च्युली 2 प्रकार असतात ना? हा, तिळाचे 2 प्रकार असतात. एक पॉलिश केलेले तीळ असतात, ते जास्त सफेद असे दिसतात. ओके, आणि बिना पॉलिशचे असे ब्राउनिश कलरचे दिसतात. अच्छा, तर आपले लाडू जे ऍक्च्युली कुठचे छान लागतात म्हणजे चवीला? चवीला माझ्या आहे ना तर बिना पॉलिशचे चवीला लागतात. अच्छा, म्हणजे ते पौष्टिक, टेस्ट वेगळीच असते. ओके, तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे वहिनीने जी एक टिप दिली आहे की बिना पॉलिशचे तिळाचे जे लाडू बनतात ते छान पौष्टिक असतात आणि चवीला सुद्धा फारच उत्तम लागतात. तर आता वहिनी, यांना किती वेळ आता लागेल आपल्याला भाजायला तरी? त्याला थोडंसं लालसर करायला येईपर्यंत आपण भाजत राहायचं. ओके, म्हणजे ही जी एक चव आहे ना ती लाडवामध्ये उतरली जाते. अच्छा, ते खायला छान लागतात. ओके. तर बाबूराव, तुम्हाला पतंग वगैरे उडवायला येते की नाही? हा, आता संक्रांत आल्या, पतंग वगैरे उडवणार की नाही? तर वहिनी, झाल्यात का आता हे तीळ भाजून? हो, बघा तुम्हाला दिसतच आहे की जरा याला गोल्डन कलर येत आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपले हे भाजून झालेले आहेत. ओके, आणि छान असा एक सुगंध सुद्धा येतो. सुगंधही सुद्धा येतो ह्याचा. ओके ओके, तर मग आता आपण यांना काढून घेऊयात ना? हो, आता आपण ह्याला काढून घेऊया. ओके, तर आता आपण याच्यात काय तूप टाकायचं का वहिनी? हा, आता आपण ह्याच्यामध्ये 1 चम्मच ना तूप टाकायचं. अच्छा, तूप कशासाठी टाकतो आपण? तूप म्हणजे एक छानसा सुगंध येतो आणि गूळ आहे ना तो आपल्या पॅनला अजिबात चिटकत नाही. तुम्ही जेव्हा पण हे तिळाचे लाडू बनवाल आणि जेव्हा हे गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात कराल ना, त्यापूर्वी एक थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो गूळ असतो तो या पॅनला चिटकून बसत नाही. तर आपण चिक्कीचा गूळ वापरलाय ना? हो, आपण चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, बाजारात साधारण एक 4-5 प्रकारचे वेगवेगळे गूळ मिळतात
तर त्यातला आपण लाडू बनवण्यासाठी जो गुळाचा वापर करायचा तो चिक्कीच्या गुळाचा वापर करायचा असतो, जेणेकरून तुमचे जे लाडू आहेत ते सुद्धा छान वळले जातात. बरोबर ना वहिनी? हो बरोबर. आणि या चिक्कीचा गुळ लगेच वितळायला पण सुरुवात झाली आहे ना? हो, हा गुळ लगेच वितळला जातो, चिक्कीचा गुळ. तर वहिनी तुमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव सातारा आहे. अच्छा, सातारा म्हणजे तुमचं लग्नानंतरचं गाव? माझ्या लग्नानंतरचं गाव सांगली आहे. अच्छा, सांगलीचे आहे. लग्नानंतर सातारा झालेला आहे. ओके ओके. तर तुमच्या गावाला अशी कोणती विशेष रेसिपी असते? तर मी तर ऐकलंय साताऱ्याचे कंदी पेढे म्हणून एक कंदीपेढे, हो ते famous आहे. फेमस आहेत. सातारचे अच्छा. कंदीपेढे म्हणजे फेमसच आहे. तर ते तुम्हाला पण येतात का बनवायला? हो येतात, शिकलेली आहे मी. अच्छा, तर वहिनी आपण ना कंदी पेढे बनवायसाठी पण एक नेक्स्ट टाइम पुन्हा येऊ तुमच्या किचन हो, मध्ये. हो, नक्कीच. तर आता गुळ सुद्धा छानपैकी वितळला आहे. तर वहिनी या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे की नुसतंच आपण वितळवणार आहोत त्याला? जास्त पुढे जाईल असा पाक नाही करायचा किंवा लाडू कडक येतात. ओके. त्यामुळे थोडासाच अजून 1-2 मिनिटं हलवून घ्यायचा. त्याच्यामुळे लाडू कडक होत नाहीत, मऊ असे राहतात. तर मंडळी एक छान अशी एक टीप सुद्धा दिली आहे वहिनींनी. हा जो गुळ आहे तो नुसता वितळवायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्यामध्ये इतर साहित्य टाकून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊया. तर वेलची पूड मित्रांनो तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकू शकता. तर आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया. ओके. आणि आता आपण तीळ टाकून घेऊया. ओके. तर आता आपण शेंगदाणे आणि तीळ दोन्ही एकत्रच टाकून घ्यायचं आहे. घेतलेला आहे. बरोबर. आणि आपण आता पूर्ण एकजीव करून घेऊया, दोन्ही मिक्स करून घेऊया. अच्छा. आता हे मिश्रण वहिनी एकजीव झाल्याच्या नंतर पण आपल्याला पूर्ण काय भाजून वगैरे घ्यायची गरज असते आता का? काही गरज नाही, कारण की आपण पहिल्यांदाच भाजून घेतलेलं होतं. ओके. त्याच्यामुळे आता थोडंसं थंड झालं की लाडू वळायला घ्यायचे. नाही, जास्त गरम नाहीत करायचे, ओके. कारण की गरम आहे आपल्या हाताला चटके लागतील. थोडंसं थंड करूनच घ्यायचं. बरोबर. हो. तर आता हे झालंय का आपलं हो, आता आपलं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ओके. तर मित्रांनो आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला लाडू वळून घेण्यासाठी आपलं आता तयार झालेलं आहे. तर थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे त्याचे चटके आपल्या हाताला लागणार नाहीत. जास्त पण थंड करू नये, कारण जर जास्त थंड झालं तर हे मिश्रण कडक देखील होतं. तर त्यासाठी आपण आता चमच्याने थोडंसं ढवळून घेऊयात. हो, मस्त असायचा सुगंध सुटलेला आहे. हो, सुगंध तर आहेच. मंडळी काश मी या कॅमेऱ्याद्वारे तुम्हाला सुगंध देखील टिपू शकलो असतो. फारच उत्तम सुगंध येतो आहे. त्यामध्ये आपण वेलची पूडसुद्धा टाकल्यामुळे हे जे लाडू आहेत ते अगदी अप्रतिमच होणार आहेत. आपलं हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला लाडू ओढून दाखवते. तर आधी ना आपल्या हाताला थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला तीळ चिटकणार नाही. ओके. मी आता तुम्हाला लाडू ओढून दाखवते. अजूनही गरम आहे, पण जास्त पण थंड नाही होऊन द्यायचं की लाडू ओढले जात नाही किंवा त्याचा आकार गोल येत नाही. बरोबर. बघा आपले लाडू अतिशय गोल असे छान आलेले आहेत. छान आहे, छान. आणि जशी तुम्हाला साईज हवी तशी तुम्हीही करू शकता. आपण एक एक करून साईडला ठेवूया. तुम्ही ह्याचे वेगवेगळे पण आकार करू शकता. असं काही नाही की गोलच हवेत असं नाही,
उलट मुलांना वेगवेगळे आकार खूप छान आवडतात, आवडतात. हां. त्यामुळे करू शकतात. आणि आता ते बाजारामध्ये सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे असे लाडू सुद्धा मिळतात मिळतात, वेगवेगळ्या हो. आकारामधले. बरोबर. ते मुलांना आवडतच. आवडतात. बरोबर. हा, अतिशय छान आणि असा मस्त गोल हा आकार येत आहे. मस्त दिसतात लाडू वहिनी. चवीला तर फारच उत्तम असणार खूपच आहेत. छान मी तर असणार आहेत. ऑलरेडी वहिनींच्या हातचे लाडू चाखलेलेच आहेत. आणि वहिनींची मुलं सुद्धा इथे किचनमध्येच आहेत बघा. तुला आवडतात की नाही रे लाडू? नाही नाही आवडत तुला लाडू? आवडतात की नाही लाडू? हां. पण आता मकर संक्रांत ही जवळच आलेली आहे, तर स्पेशल डिश ही आम्ही तिळाचे लाडू असे केलेले आहे. आणि ओरिजिनली वहिनी तिळगुळ म्हणजे याचा अर्थच हाच असतो ना की हे तिळाचे आणि गुळाचे लाडू. तिळाचे आणि गुळाचे लाडू ते साखर फुटाणे जे असतात त्यालाच लोक तिळगुळ मानून तेच देतात, पण ऍक्च्युली ओरिजिनली म्हणजे की हे तीळ आणि गुळ. येस येस बरोबर. तर आता वहिनींचे बऱ्यापैकी लाडू जे आहेत ते छानपैकी वळून झालेले आहेत. आपण इथे प्लेटमध्ये पाहू शकता. आणि या पॅनला बिलकुल चिकटलेले नाही. येस येस. आणि तुम्हाला थोडंसं असं कडक वाटलं तर तुम्ही गॅस ऑन करून गरम करू शकता, मग तुमचे लाडू पुन्हा वळले जातील छान. तर मित्रांनो, आता हे जे लाडू आहेत ते वहिनी वळून घेत आहेत, तर तोपर्यंत आपण वहिनींच्या मिस्टरांना जाऊन भेटूयात. नमस्कार दादा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर वहिनी तर आज आम्हाला मस्तपैकी पौष्टिक असे तिळाचे लाडू बनवून दाखवत आहेत. हो. तर तुम्हाला वहिनींची आजची कुठची रेसिपी आवडते खायला? नाही, पदार्थ तसे तिचे खूपच सर्वच बऱ्यापैकी चांगले असतात, पण तिळाचे लाडू स्पेशली आम्हाला खूप आवडतात अजून. अच्छा. आणि साताऱ्याचे स्पेशल असं काय वहिनी बनवतात मग घरामध्ये? साताऱ्याच्या भाज्या आमच्या त्यातल्या बऱ्याचशाच आम्ही नॉनव्हेज प्रकार पण आमच्या त्यातल्या त्यात असतात बऱ्यापैकी. आणि वहिनी तर आम्हाला म्हणाल्यात की ते साताऱ्याचे छान कंदी पेढे सुद्धा बनवतात. हो, कंदी पेढे पण आमचं तर स्पेशालिटी आहे साताऱ्याची. त्यामुळे तर ते बनतातच आमच्याकडे मधून मधून. ओके. तर आपण ती सुद्धा रेसिपी आपल्या प्रेक्षकांना नक्की दाखवूयात. नक्की नक्की कधी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता वहिनींनी छानपैकी पौष्टिक असे आपले तिळाचे लाडू बनवून ठेवलेले आहेत. तर वहिनी, आपले सगळे लाडू तयार करून झाले आहेत ना आता? हो, आपले सगळे लाडू तयार करून झालेले आहेत. तर आपण आता साधारण किती साहित्य घेतलं होतं? एक 700 ग्रॅम वगैरे असेल ना? हो, 700 ग्रॅम. 700 ग्रॅम असेल. तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक 700 ग्रॅममध्ये छान असे एवढे लाडू झाले आहेत. तर याची जी क्वांटिटी असते ती साईजवरती डिपेंड असते. तुम्ही मोठे बनवले तर नक्कीच ते लाडू कमी होणार. तर आता हे लाडू अजून पण आज गरमच असतील ना? हो, अजून गरम आहे. थोडे थंड केले की मग आपण खाऊ शकतो आणि एका भरणीमध्ये ते ठेवू शकतो. ओके. तर आता हे आपण गरम गरम तर नाही ठेवू शकत ना? नाही, झाकून ठेवायचे नाहीत गरम. थंड झाले की ठेवायचे, वाफ जाऊन द्यायची. अच्छा. मग हे खायला रेडी आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जगताप वहिनींनी आमच्यासाठी मस्तपैकी तिळाचे लाडू, पौष्टिक असे तिळाचे लाडू तयार करून दिलेले आहेत. तर आता हा जो लाडू आहे तो मी तुम्हाला चाकून सांगणार आहे कसा झाला आहे तो. फारच उत्तम झाला आहे मित्रांनो हा लाडू, आणि अगदी सॉफ्ट देखील आहे. आणि हा लाडू मित्रांनो चवीला सुद्धा इतका अप्रतिम लागतोय ना. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आणखीन कोणती लाडूची रेसिपी येत असेल तुम्ही ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, आता हे जे लाडू आहेत ते मला तरी असं वाटतं की मी सगळे लाडू संपवणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद. मम्मीनं काय छान छान नाही म्हणत, ती तर आज मटण आहे आमच्याकडे.